नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत कारवारच्या सनातन समाज संघा वतीन आयोजित दुर्गा माता दौड कार्यक्रम यशस्वी संपन्न. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत जावच्या कारवारच्या सनातन स्वराज संघातर्फे आयोजित केल्या कारवारात श्री दुर्गा माता दौड कार्यक्रमाची सुरुवात 3 ऑक्टोबर 2024 दिसा चित्ताकुलाच्या श्री दुर्गा माता मंदिराच्या सुरुवात झाली असून आज 5वे दिवस 7 ऑक्टोबरात माजाळीच्या श्री सांतेरी देवस्थान ते श्री देवती माया देवस्थान माजाळी हिंग येऊन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या भगव्या झेंड्याक पूजा करून या कार्यक्रमाची सांगता झाली. या वेळार ही दौड कार्यक्रमाची मिरवणूक वयतना सार्वजनिक वाटेर मध्यंतरी आपापल्या घरामुखार रस्त्यार भगव्या झेंड्याक सुहासिनीन आरती वळण सन्मानान आपली राष्ट्रभक्ती आणि धर्मप्रेम दाखवून देऊन या मिरवणुकीत सामील झाले दिसून येताले. पुढल्या वर्साक या मिरवणुकीचे स्वरूप वाढणं हो कार्यक्रम लोकप्रिय जातलो हितून संशय ना. मल्लापूर कुर्नीपेठ श्री रामलिंगेश्वर महिला मंडळान पहिल्याच वर्सा आयोजित केलेल्या नवरात्रोत्सवाक भरभरून प्रतिसाद. सध्या नवरात्रीचा उत्सव चलतेर आसा. कारवारच्या विविध भागात श्री दुर्गा देवीची मूर्ती स्थापन करून किंवा ठराविक देवीच्या देवळात सध्या नवदुर्गाच्या रूपाचे अवतार पुजवून धार्मिक रितीन पूजा करून रात्रीन गरबा नृत्य म्हणल्यार दांडिया नृत्याचे आयोजन केले दिसून येता. रात्र जाली की डीजेच्या तालार आकर्षक रितीन सजयल्या माटवात रंगबिरंगी विद्युत रोषणाईन वीक्षकाले मन मोहित जावचे सारखे आयोजकान कार्यक्रम आयोजन केले असून या नवरात्रीच्या 9 दिवसात दांडिया खेळाची आणि पळवची भक्ताक ओढ लागली उरता. कारवारच्या मल्लापूर ग्रामपंचायत व्याप्तीच्या श्री रामलिंगेश्वर महिला मंडळान आयोजित केल्ली दसरा नवरात्री उत्सव मल्लापूरच्या कुर्नीपेठ हिंगा या वर्साक नव्यानच सुरुवात केल्या या नवरात्री दांडिया नृत्याक आणि वीक्षकाक एक खास पळवची संधी मेळ्ळा. या दांडिया नृत्याचे आयोजन कुर्नीपेठच्या श्री रामलिंगेश्वर सभाभवनात केले. पहिल्याच वर्सा आयोजन केलेल्या या कार्यक्रमाक बाल बालिकान उमेदीन भाग घेऊन आपले हजेरी लावून दांडिया खेळात मग्न जातात हे विशेष. इतलेच न्ही तर स्थानिकालो आणि इतर सार्वजनिक भक्तालो भरभरून प्रतिसाद मेळ्ळो असे मल्लापूर ग्रामपंचायत वार्ड मेंबर श्री नरेश हस्तुरकर यांनी प्रसार माध्यमाक माहिती दिला.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। 70व्या वन्यजीवी सप्ताहानिमित्तान अणशीत व्हॉलीबॉल स्पर्धा। 70व्या वन्यजीवी सप्ताहानिमित्तान अणशी रान खात्या वतीन व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन केले। आयतवार 6 ऑक्टोबरा सकाळी कार्यक्रमाचे उद्घाटन बाडपोली बीट अरण्य अधिकारी दयानंद चावलगाव हेमी केले। या वेळार माचेर अणशी बीट मुख्य अरण्य अधिकारी सचिन नाईक, अणशी ग्रामपंचायत उपाध्यक्ष अरुण देवळे, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा अणशीकर आणि ज्येष्ठ ग्रामस्थ माचेर हजर आशिल्ले। कार्यक्रमाचे उद्घाटन करून मानेस्तान आपले उलोवप केले। नंतर खेळाची सुरुवात जावन अखेरच्या शर्यतीत पहिली विजेता महाकाळ टीम तर उपविजेता रेड बुल हेमका मेळ्ळे। विजेत्याक आणि उपविजेत्याक ट्रॉफी आणि नगद बक्षीस प्रदान केले। या वेळार अणशी ग्रामस्थान या कार्यक्रमात भाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला असे कळयला। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।